Seni hadi bak seni ki portu. Bu ne yapar ki? Gözümüze iyi yap. Bu çapa. Bir kere bak. Söyle lan. Ya. O ne ara akıllı hotel çapayı. मलाई नाही देणार बाबाजी त्याला गाडवरून मुलं त्याला मत करायचं तुम्ही पाहिलेच लागेल सगळं नाही ते बोलून मला हो ते आता पण आहे राहत हो ना राहत राहत पण खाता नाही राहत आहे मुलगा आजबल काय गाठी बोलली बाबू त्याला जायचं चला काय सबूत, ये सबूत आहे. Acho que ficou sabor, tio.